सावरणारी जोडणारी सोडणारी रेशमा, तू मासे केलेस का? मला येतात का मासे बनवता? मग काय कचरा फेकला नाहीये का खूप दिवस? मगाशीच फेकलाय. तुझा तो बुधाजी येऊन घेऊनही गेला असेल आतापर्यंत. मग काय अमोनिया गॅसची फॅक्टरी उघडली आपल्या बिल्डिंग मध्ये? अरे काय उंदीर मेलाय का घरात? कैवल्य, तुला एक उदबत्ती आवडली नाही म्हणून किती आरडाओरडा करतोयस? बदलते हा, ही संपू दे, मग दुसरी लावेन. नाही रेश्मा, हा उदबत्तीचा वास नाही आहे. उदबत्तीच्या वासाने ना भक्तिभाव निर्माण होतो मनात. आता जो घाणेरडा वास येतोय ना, त्यांनी माझ्या नाकात कुरडीचे घाव पडतायत. या काहीतरी घाणेरडा. कुठल्या तरी गलिच्छ मूर्ख माणसानी असे वासाडे कपडे टाकले त्यात. काय बोलू नको, मी आताच सगळे कपडे आत घातले. तू बाहेर काढलं असं परत सगळा पसारा होईल, मला परत सगळं काम करावं. रेश्मा, हा वास असा येत राहिला तर देहांत होईल माझा. इन्व्हेस्टिगेट करावंच लागेल. नको ना कैवल्य. रेश्मा सरक. नको सरक, या वास येतोय. नवीन बनियन विकत घेऊन देऊ तुला? नवीन बनियन देऊ सुजय तुला? तू तर अजिबात नको. तुझे सगळे बनियन खूप भडक आणि उत्तार असतात, कळलं ना? हे असले बनियन घालणं माझ्या सामाजिक प्रतिष्ठेला शोभणार नाहीये. मला सांग, ते ऑफिस मध्ये कारखोनी करून पैसे कमवतोस ना भरपूर? सॉफ्टवेअर इंजिनियर आहे मी. घरभाडा देतो ना आम्ही तुला वेळेवर. मग पैसे नाहीयेत नवीन बनियन विकत घ्यायला? अरे वासाडा बरण बनियन घालत हिंटस तू दिवसभर. हा धुता येत नाही बनियन. काय? एक मिनिट कैवल्य, हा बनियन माझा नाहीये. असल्या घाणेरड्या जुन्या आणि अनहायजेनिक वस्तू वापरत नाही मी, माहिती आहे तुला. हो रे, हा विचार आलाच नाही माझ्या मनात. मग आणत जा. मग तुझा नाही माझा नाही, मग आहे कोणाचा बनियन? आशू, ऐक ऐक, आपली फुफ्फुस निकामी होत, आपण याचा बळी जाण्याआधी हा विषारी बॉम्ब डिस्पोज ऑफ कर. जा. एक मिनिट थांब, तिथे खिडकीपाशी थोडा थांब. कचऱ्याची गाडी आली की त्यात टाक. किती फिल्म्स बघतोस तू सुजय, असं काही नसतं. मी फेकून टाक. काय करू होता माझी बनियन घेऊन? माझी बनियन काय करू होता? काय करू होत बनियन घेऊन? साधी सुधी बनियन नाहीये, लकी बनियन आहे. लकी कुठल्या गटार बाबाने दिली रे तुला ही बनियन प्रसाद म्हणून? कैवल्य, बनियनच्या बाबतीत भंकच नाहीये. ही माझी लकी बनियन आहे. किंजरनी जेव्हा मला पहिल्यांदा लाडात येऊन गदडा असं म्हटलं होतं ना, तेव्हा मी ही बनियन घातली होती. तेव्हा फक्त एक वर्ष झालं होतं या बनियनला. तेव्हापासून नेहमी किंजलला भेटायला जाताना मी हीच बनियन घालतो आणि ती नेहमी मला गदेडा असं म्हणते. एक मिनिट, एक मिनिट, याचा अर्थ ऑलमोस्ट तू ही बनियन रोज घालतोस. याचा अर्थ तू धुतोस कधी? पौर्णिमेला. म्हणजे महिन्यातून एकदा? नाही, वटपौर्णिमेला. म्हणजे वर्षातून एकदा? अरे मग आज वटपौर्णिमा नाहीये, मग आज का धुवायला टाकलास बनियन? हा, एक दिवस चुकून जरा बनियन तिकडे गेली तर लगेच धुवायला टाकली का विचारतोय. टी शर्ट बरोबर गेली होती, मुद्दा नव्हती टाकली. काय या बनियनमुळे ना मला असा एक कॉन्फिडन्स येतो, माहिती का? गप्प बस, फालतू बडबड नकोय मला. तो बनियन आत्ताच्या आत्ता फेकून दे.
मी ही बनियन फेकून देणार नाहीये. नडायचंय का? नडा. बनियन मुळे खरंच कॉन्फिडन्स वाढलाय रे याचा. हो ना. एक मिनिट, तुझ्या हातात काठी आहे ना? हो, आणि मी तर रोज बनियन घालतो. तुझा कॉन्फिडन्स कुठे गेला? मस्त. सॉरी. जी बनियन घेतात काय? धडा शिकणार चांगला. थँक्स अशू. ओ माय गॉड, ओ माय गॉड, ओ माय गॉड. अशू काय आहे गाळडा? काय आणलंय तिकडे? पोतेरा नुसतं शी. पोत. माझी लक्की बनियन, माझी लक्की बनियन. माझी मेहंदी खराब केली. माझी लक्की बनियन खराब झाली. खराब झाला? बनियन खराब झाला? बघ, आमच्या दृष्टीने तो बनियन खराब होताच, आता तुझ्या दृष्टीने खराब झालाय ना. फेकून दे, फेकून दे बनियन, फेकून दे. येस येस. ते नाही नाही. मी नाहीये. मीनल, मीनल ती मेहंदी दे. नाही. दे. नाही. पाचल दे. नाही. पाचल दे. पाचल दे. पाचल दे. ही आयडिया चांगली आहे. हा, अख्ख्या बनियनला मेहंदी लावतो म्हणजे डाग दिसणार नाही. वा, मस्त मेहंदी. मेहंदी लगा के रखना, चेहरा सजा के रखना. लकी बनियन पहन के रे आएंगे तेरे गदड़ा. काय झालं? काही बोलल्यो. त्याच्याही बनियनला वास येतोय. तो ये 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 ठेव इथे. अहो, कसला घाण वास येतो हो. उदाजी, हा आता हा कचऱ्याचा डबा आहे ना, हा इथेच ठेवायचा. काय प्रकार आहे? काय प्रकार आहे? कचऱ्याची पेटी घरात का ठेवणार आहेस तू? तो कळकट मळकट बनियन इथे असू शकतो, तर ही कचऱ्याची पेटी इथे ठेवायला काय प्रॉब्लेम आहे तुला? त्या त्या बनियनला तरी आतापर्यंत हो कुठे म्हटलंय मी. आणि तो बनियन आपण घरातून बाहेर काढू, पण आधी कचरा पेटी बाहेर जायला पाहिजे. बुधाजी घेऊन जा. बुधाजी थांबा. बुधाजी जा. बुधाजी थांबा. थांबा, तुम्ही ठरवा आणि ठरलं की मला फोन करा. थांबा, ठरवतो. तुझ्या डोळ्यांनी काहीही कळत नाही सुजय. चल ठरवूया. एक मिनिट, एक मिनिट. काय बोलले? एकतर एक बेसिक गोष्ट क्लिअर करतो मी इथे. आपल्या देशावर कोणी विषारी बॉम्बचा हल्ला केला म्हणून दुसरा विषारी बॉम्ब आणत नाही आपण. एक मिनिट, यामुळे जनता निम्म्या वेळात मरेल. हा जो विषारी बॉम्ब आहे ना, तो संध्याकाळपर्यंत आपण मिळवला पाहिजे आणि डिफ्यूज करायला पाहिजे. आपण नाही, तू का? मी का? मी का? मी का? ठीक आहे. ओके, मी करतो, पण आधी हा कचऱ्याचा डबा बाहेर काढ बाबा. नक्की? हो. ठीक. बुधाजी, हे घे. थँक्यू आल्याबद्दल. भेटू परत. मिस्टर सुजय साठे,
जरा संध्याकाळपर्यंत बनियनचा बॉम्ब इथून गेला नाही ना तर मी माझी कचऱ्याची मिसाईल तुमच्यावर लॉन्च करीन. युअर टाइम स्टार्ट्स नाव. पायलत, दोन अतिरेकी संघटनांच्या भांडणात गरीब जनता मरते ती अशी. कसं आहे अशुकडनं ती बनियन हिसकावून घ्यायची असेल ना तर आधी त्याचं लक्ष डायव्हर्ट करायला पाहिजे. सुजा, आपण एक काम करूया का, आपण आपल्या घरात बिर्याणी करूया. काय होईल माहितीये का, त्याच्या स्मेलनी का त्याचं कॉन्सन्ट्रेशन डिस्टर्ब होईल, मग तो किचन कडे धावत सुटेल. मग त्याची सुंदर बनियन आपण आपल्याकडे घेऊयात आणि डिस्ट्रॉय करूया. हे अजिबात नाही, या वासात मला बिर्याणी वगैरे करणं शक्यच नाही. हे म्हणजे कसं झालंय माहितीये का, तो बनियन म्हणजे एखादा मौल्यवान हिरा आहे आणि आशू नागासारखा त्याची राखण करत टपून बसलाय. सुजा, ही आयडिया कशी आहे? मी ना त्याच्या समोर जाते आणि अशी पुंगी वाजवते. ओके, त्याने काय होणार आहे? काय होईल म्हणजे काय मिनल, तुम्ही त्याला जाऊन कन्व्हिन्स करा ना की तो नाग आहे म्हणून. काय तो आशू आहे तेवढा डम, होईल तो कन्व्हिन्स. कोण बोलतोय? एक मिनिट, एक मिनिट, पुंगीचा नाही पण एक आवाज असा आहे या जगात ज्याच्या तालावर हा नाग डोलायला लागेल. काय काय ड्रायर पाहिजे का मिनलला? तिला म्हणावं ड्रायर पाहिजे असेल तर घेऊन जा, पण नंतर फुंकर मारून मारून सुकवायला लागेल बनियन. कळलं ना? तिने घाण केली. अजून घाण झालाय वास. अरे कोण व्हायब्रेट होत, कोण आला वाटत? कोण? ओ, अननोन नंबर. हॅलो, हो का? मला काय माहिती अशू? दे फोन दे तुझा. का? अरे फोन दे, फोन मागितलाय बनियनने, तोही लकी आहे का आता? दे, हा थांब बघतो. हा बंद आहे, बंद आहे. अशू तुझा फोन बंद आहे. मला काय माहिती, मला फोन करत जाऊ नकोस तू, कळलं ना? कोण कोण आहे? अरे किंजलचा फोन आहे रे. किंजल? अगं चिडते कशाला? परत कर. हॅलो. हॅलो किंजल. हा आशू, गांडा गधडा वांद्रा वायडा, शो करायचे तू? हा फोन कुठे तुझा? तुझा डब्बा फोन फेकून दे. काय बोलते किंजल, माझा फोन चालू आहे. म्हणजे मी काय खोटं बोलते? मी खोटं बोलते? हा तू चेक कर, तुझा फोन चेक कर ने. हा किंजल, अगं माझा फोन एकदम फर्स्ट क्लास चालू आहे. सुरू आहे ने? चालू आहे ने? हे ने पछी मला फोन कर, माझा बॅलन्स खतम होतोय ने आशू मूर्खा. हो करतो, तुला फोन करतो. हो रेश्मा.
किंजलनी रेशमाच्या फोन वरून का फोन केला काय माहिती तिलाच विचार काही करतो आजकाल मग माझं बनेल कुठे स्कॉलर माझं बनेल कुठे स्कॉलर बनेल कुठे इथे इथे बनेल तू मला मिनल रेशमा मिनल रेशमा तुम्ही मुद्दन केलं ना असं हो रेशमा तुझ्या फोन वरन फोन केला ना हो आणि तू बोलली ना मिनल मायाशी हो आता तो विषारी बॉम्ब या जगातून कायमचा नष्ट झालेला आहे आणि आशु टिकी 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 आणि हे घे हे घे हे घे 100 रुपये घे आणि नवीन बनियन घेऊन ये कळलं का अरे टिकी टिकी अरे पैसे टिकी पैसे पैसे देत आहे स्कॉलर जगातली प्रत्येक गोष्ट अशी पैशाने मोजता येते का इमोशनची काही कदर नाही का ए चले चल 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 त्या फालतू बनियांसाठी ड्रामा करू नको अरे ड्रामा मी ड्रामा करतोय हो उस फटी मैली बनियन की किंमत तुम क्या जानो सुजय बाबू शी 50 रुपयाचा असेल जेमतेम स्कॉलर या घरात ना इमोशनला काही किंमतच नाहीये आणि ज्या घरात इमोशनला किंमत नाही त्या घरी मला राहायचं नाहीये मी चाललो तुम्हाला वाटत असेल रे तो मळका बनियन माझ्यासाठी काय याचा विचार करा जरा नाही रे नाही रे आम्ही आमच्या फुफ्फुसांचा विचार केला रे अरे माझ्या भावड्या तुझ्यासाठी हा घे साधा चा असं काय बघतो रे काय झालं हे असं बघू नको ना यार भीती वाटत ना बाबा ठीक आहे टेक युअर ओन वेळ आरामात बोल श्याम श्याम अरे हे खाला याला वाचे तू हळू बोल ना यार सॉरी ना यार काय तू सॉरी कशाला सॉरी कशाला चांगला वास येतोय चांगला वास अरे चांगलाच येणार अरे माहित काय मी मिनरल वॉटर ने फिनाइल मारून व्यवस्थित धुतलेला आहे माहित काय आणि नवीन नवीन कापडाने पुसून काढलेला आहे कुठे कुठे येतला दाखवते कुठे कुठे काय कुठे ग्लास अरे हा काय तुझ्या हातात नाही नाही कुठे काय फिनाइल नाही मिनरल वॉटर मा कपडा अच्छा तुला दाखव चल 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 येतो दाखवतो इकडे कचरा कपडा ठेवले हवाक अरे मस्त आहे ना कलर कलर बघ याचा कलर कलर बघ मस्त कलर आहे ए नाही रे काय नाही टेन्शन नका घेऊ टेन्शन नका घेऊ तू अरे ए तू माझे कस्टमर घालवलेस रे एवढे कष्ट करून मार मार कष्ट करून मी कस्टमर कमावले होते तू कस्टमर घालवलेस ए काय झालंय तुला काय असं काय करतोस अरे काय कुठे भेटलं तुला अरे हे मला आयनाने दिलं गिफ्ट टेबल पुसायला मस्त आहे ना कलर बघ शायनिंग मारते ना टेबल पुसायला दिलं सॉरी अरे काय झालं इस मैले हुए बनियन की कीमत तुम क्या जानो सुजय बाबू ऐना फार हाऊस आहे ना तुला बनियन श्यामकडे का दिली माझी बनियन फाडली माझी लग्गी बनियन होती माझी लग्गी बनियन फाडली तुझ्यामुळे फोन आला हे बघ किंजलचा फोन आहे इकडे बनियन फाटली इकडे आमचं फाटणार हा किंजल बोल हो वी नीड टू मीट म्हणते हा इन थिएटर
काय? हो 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 किंजल, हा हो बर, कधी? चालेल चालेल. हा एव्हरीबडी ऑन द डान्स फ्लोर, गुड न्यूज आहे, आज किंजलनी मला फिल्म साठी बोलवलंय थिएटर मध्ये. आम्ही दोघच जाणार आहे, फर्स्ट टाइम. एक नंबर, एक नंबर. एक मिनिट, एक मिनिट. ज्या दिवशी किंजल तुला पहिल्यांदा गधाडा असं म्हणाली प्रेमाने, त्या दिवशी तू घातलेली बनियान लकी बनियान ठरली. आज तुला किंजलने पिक्चरला येशील का असं पहिल्यांदा विचारलंय. हो, आणि ती फाटली बनियान. आणि आज तू हा टी शर्ट घातलायस, म्हणजे भविष्यात हा टी शर्ट लकी टी शर्ट ठरणार आहे. हो रे. मित्रांनो, मग या टी शर्टचं आपण काय करायचं? भरायचं.